नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गवर्नमेंट एक्झाम गुरु या आपल्या आवडत्या चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण 28 तारखेला 28 फेब्रुवारीला जी एक्झाम दिली होती त्यात जे 50 पोस्टचे रिझल्ट आलेले आहेत आपण बघितले नाही, पण त्याची मेरिट लिस्ट अजून आलेली नव्हती. पण आता मेरिट लिस्ट लागलेली आहे, म्हणजे थोडक्यात आता काही विद्यार्थ्यांना कॉल लेटर आले आहेत, काही विद्यार्थ्यांना ईमेल आले आहेत, काही विद्यार्थ्यांना डायरेक्ट कॉल आलेले आहेत आरोग्य विभागाकडून की तुम्ही या दिवशी या टायमिंगमध्ये तुमचे जे डॉक्युमेंट आहेत, जे कागदपत्र आहेत, ते व्हेरिफिकेशन करायला या म्हणून, म्हणजे इमर्जन्सीसाठी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. कारण लवकरात लवकर ही भरती पूर्ण करून लोकांना कामावर रुजू करण्यासाठी चाललेलं आहे. मित्रांनो, तर तुम्हालाही तसा कॉल आला का चेक करून बघा, तसा ईमेल आला का चेक करून बघा, किंवा अन्य कोणत्या नंबरवर कॉल आला का बघा. पण तुम्हाला असं जर कॉल आला असेल तर तुम्ही लवकरात लवकर तिथं तुम्ही दिलेल्या डेटमध्ये तिथं संपर्क साधा. तर पास झालेल्या विद्यार्थ्यांना कॉल लेटर आले आहेत, 22/4 तारखेला 22 एप्रिलला बोलवलेलं आहे त्यांना त्यासाठी, तर कागदपत्र तपासणीसाठी. तर 10 पदांची फक्त मेरिट लिस्ट लागलेली आहे एवढी, बाकीच्या पदांची अजून लागलेली नाही. आपल्या चॅनलवरती ती मेरिट लिस्ट लागल्यानंतर तसं व्हिडिओ बनवण्यात येईल. तर बघूया आपण काय विषय आहे, कसं कसं लेटर आलं आहे, काय काय आलं आहे, तुम्ही पण एकदा चेक करून बघा. मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ शोधायची गरज पडणार नाही, ते तुमच्या इनबॉक्समध्ये किंवा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. त्यासाठी तुम्हाला कोणती फी भरावी लागणार नाही किंवा पैसे भरावे लागणार नाही. तर चला बघूया कसलं आहे नोटिफिकेशन ते, काय काय दिलं आहे तर बघा. तर आता हो का नाव दिलेलं आहे सुरुवातीला गव्हर्नमेंट क्वार्टर्स, त्यानंतर त्यांचा हे दिलेलं आहे काय ॲड्रेस, आणि त्यासाठी विषय दिला, विषय म्हणजे डायटिशियन या पदावर निवड झालेल्या नेमणुकासाठी समुपदेशन करण्याबाबत, म्हणजे हा डायटिशियनचा मुलाचा आहे. डायटिशियनला ज्याने फॉर्म भरला होता त्याचं सिलेक्शन झाल्याने त्याला तसं लेटर आलं आहे. मित्रांनो, तर प्रत्येक पोस्टसाठी वेगळे लेटर येणार आहे, आणि त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे बघा, उपरोक्त विषयांवे आपणास कळण्यात येते की दिनांक 28/2/2021 रोजी डायटिशियन या पदाची लेखी परीक्षा घेण्यात आली, त्यामध्ये आपली निवड झाल्याने खालीलपैकी खालीलप्रमाणे कागदपत्राच्या मूळ प्रतिवय छायांकित प्रत घेऊन त्याला ट्रूकॉपी करून दिनांक 22/4/2021 रोजी सकाळी 9 वाजता प्राचार्य व आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण रुग्णालय आवार त्र्यंबक रोड नाशिक 1 येथे उपस्थित राहावे. आणि तिथं डॉक्युमेंट दिले आहेत खाली बघा, शैक्षणिक व्यावसायिक आणि तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र, गुणपत्रिका, त्यानंतर जातीचा दाखला व जात पडताळणी प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला वयाचा पुरावा म्हणून चालणार आहे. त्यासाठी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, संगणक हाताळणी अर्हता प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट घेऊन बोललेलं आहे ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या लोकांना. तर मित्रांनो, तुमचंही सिलेक्शनमध्ये झालं असेल, तुम्हाला तसं काही लेटर आलं असेल तर तुम्ही तिथं जाऊन संपर्क साधा. तर बघा, आरोग्य सेवा संचालनाच्या अंतर्गत गटक संवर्गातील रिक्त पदे भरण्याच्या जाहिरातीत अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संकेतस्थळावर निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास प्रयोगशाळा सहाय्यक पदाकरता VGA आणि जनरल या प्रवर्गातून निवड करण्याच्या अनुषंगाने आपले मूळ प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करून संविधानासाठी दिनांक 22/4/2021 रोजी सकाळी 9:30 वाजता कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, प्रादेशिक मनोरुग्णालय आवार, तेच मागाची सूचना परंतुही वेगळे काढलेले. मित्रांनो, तर अजून एक सूचना आहे ती म्हणजे दाखवतो तुम्हाला. तर असं एक लेटर आलं आहे बघा काही विद्यार्थ्यांना उपरोक्त संदर्भात विषयानुसाराने. आता हे अभिलय कपालचं पोस्टचं आहे, तर प्रत्येकाला वेगवेगळं आलं आहे, पण काही करून त्यांना संपर्क केला आहे आरोग्य विभागाने. तर तुम्हाला जर तसं लेटर आलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर तिथं संपर्क साधा, जेणेकरून तुमची पोस्टिंग होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर तिथे जॉईनिंग मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते जरूर सांगा, तसे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.